Okay, dear students, in the last lecture we have studied with the plant hormones, that is ethylene, which is a gaseous hormone. After that we have studied about the abscisic acid. Abscisic acid is general information about bagitli. Abscisic acid, it is most important plant hormone, which is also said to be abscisic acid. It is also said to be a stress hormone. Why it is called as stress hormone? It is the most important question. So, abscisic acid, this particular hormone, it is responsible for the senescence. It is responsible for the falling of leaves, flower, fruits. Plant चीज़ के flower, fruits, your leaves. मॅच्युअर्ड होतात आणि मॅच्युअर्ड होण्या झाल्यानंतर जी काही फॉलिंगची प्रोसेस होते किंवा गळून पडण्याची प्रोसेस होते, दिस इज कॅरीड आउट बाय द हॉर्मोन कॉल्ड ॲज ॲब्सिसिक ॲसिड. सो ॲब्सिसिक ॲसिड इज रिस्पॉन्सिबल फॉर द सनॅसन्स, किंवा सनॅसन्ससाठी महत्वाचं आहे, किंवा फॉलिंग ऑफ लिव्ह फ्लावर फ्रूटसाठी महत्वाचं आहे. ॲज वेल ॲज दिस पर्टिक्युलर ॲब्सिसिक ॲसिड इंड्युसेस dormancy. It induces the dormancy in many plants for their seeds. Seed dormancy साठी काही plants मध्ये हे work करत, as well as it is working for the bud dormancy in various plants as well. Dormancy साठी महत्वाचं आहे, falling of leaves, flowers, fruits साठी महत्वाचं आहे. It is responsible for the senescence of the plant body, as well as this is going to stop or inhibit mitosis. Kutla mitosis inhibit karta hai? It is going to inhibit the mitosis in the interfascicular cambium. Cambium, which is responsible for the secondary growth in the dicot plants, it is being inhibited by the abscisic acid. Abscisic acid te mitosis inhibit karta, manje kay na tita cell division hot nahi. Cell division hot nahi yacha arth kay, to tite secondary growth honar nahi. So likewise it is the, as well as this particular, it is also responsible, or it is also called as anti transpiration hormone. What is anti transpiration hormone? You better know transpiration. Transpiration, it is nothing but the removal of water from the aerial parts of the plant body in the form of water vapors is called as transpiration. झाडाच्या ऊर्ध्व भागातून पाणी वाफेच्या स्वरूपामध्ये बाहेर सोडलं जातं, त्याला आपण ट्रान्सपिरेशन किंवा उत्सर्जन असं म्हणतो. आणि हे उत्सर्जन जे काय आहे, हे वेगवेगळ्या पार्ट्स मधून होतं. लीव्ह मध्ये जे काही ट्रान्सपिरेशन किंवा उत्सर्जन बघायला मिळतं, इट इज थ्रू द टू पार्ट्स. वन इज कॉल्ड ॲज क्युटिकल, अनदर इज कॉल्ड ॲज स्टोमॅटा. मोस्ट ऑफ दी और लार्जेस्ट अमाउंट ऑफ ट्रान्सपिरेशन इट इज बीइंग कॅरीड आउट विथ द हेल्प ऑफ स्टोमॅटा. अँड द स्टोमॅटा or stomatal transpiration, it is being inhibited by the activity of abscisic acid. That's why it is called as anti-transpiration hormone. Why it is called as anti-transpiration hormone? Because it inhibits the transpiration through the stomata by stomatal closing. The stomata close kasa karta? By the activity of or efflux of K plus ions, it is being initiated by the abscisic acid, and due to the efflux of K plus ions, stomata gets closed, and due to the closing of stomata, whatever the water which is given out through the stomata in the form of water vapors, it is being stopped, and that's why it is called as anti-transpiration hormone. म्हणून त्याला आपण anti transpirant किंवा anti transpiration hormone असं सुद्धा. As well as why it is called as stress hormone, हे बघूयात आपण. दिस ॲब्सिसिक ॲसिड इज कॉल्ड ॲज स्ट्रेस हॉर्मोन. व्हाय इट इज कॉल्ड ॲज स्ट्रेस हॉर्मोन?
Various environmental conditions are there which are adverse to the plant growth. भरपूर अशा environmental condition आहेत. High flood किंवा पूर आला अशा वेळेला प्लांटची ग्रोथ इम्पॉसिबल होते. जास्त अमाऊंटमध्ये प्लांट वॉटर ऍब्झॉर्ब केल्यानंतर प्लांटची ग्रोथ तिथे कमी होते. किंवा जे ड्रॉट कंडिशन असेल तर ड्रॉट कंडिशन, एक्स्ट्रीम टेम्परेचर कंडिशन, एक्स्ट्रीम फ्लड कंडिशन, ह्या कंडिशन्समध्ये प्लांट ग्रोथ जी का आहे ती स्टंट केली जाते बाय द ऍब्सिसिक ऍसिड. ऍब्सिसिक ऍसिड इज वर्किंग ऍट दॅट टाइम अँड ऍब्सिसिक ऍसिड हेल्प्स द प्लांट टू ओव्हरकम दॅट पर्टिक्युलर स्ट्रेस कंडिशन. त्या स्ट्रेस कंडिशनमधून प्लांटला ओव्हरकम करण्यासाठी हे ऍब्सिसिक ऍसिड वापरलं होतं. इफ ड्रॉट कंडिशन इज दर ऍट दॅट टाइम स्टोमॅटा आर बिंग क्लोज ड्यू टू विच ट्रान्सपिरेशन डज नॉट अकर अँड प्लांट सर्वाइव्ह विथ मिनिमम अमाऊंट ऑफ वॉटर इट इज दर. किंवा मग स्टोमॅटा ओपन ठेवून जास्तीत जास्त ट्रान्सपिरेशन फ्लड कंडिशनमध्ये केलं तर प्लांट सर्वाइव्ह राहील. तर त्याच्यासाठी हे वापरलं जातं अँड दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज स्ट्रेस हॉर्मोन. म्हणून त्या ऍब्सिसिक ऍसिडला आपण काय म्हणतो स्ट्रेस हॉर्मोन म्हणतो. ॲज वेल ॲज दिस पर्टिक्युलर ऍब्सिसिक ऍसिड इट इनहिबिट्स वॉट इट इनहिबिट्स इट इनहिबिट्स द फ्लावरिंग इन LDP लॉंग डे प्लांट्स. लॉंग डे प्लांट्स मध्ये हे फ्लावरिंग इनहिबिट करतं. इट इन्हान्सेस फ्लावरिंग इन SDP शॉर्ट डे प्लांट्स मध्ये हे फ्लावरिंग इन्हान्स करतं. लाईक पहिले लक्षात ठेवायचं इनहिबिट्स द फ्लावरिंग इन द LDP लॉंग डे प्लांट्स enhances the flowering in the SDP that is called as short day plants. आपण SDP किंवा LDP काय असतं हे आपण बघणार आहोत. आपला पुढचा कंटेंट जो आहे इट इज फोटोपिरियॉडिझम. इन द फोटोपिरियॉडिझम वी आर गोइंग टू सी द SDP LDP और DNP. तर LDP मध्ये हे फ्लावर येण्याची प्रोसेस इनहिबिट करतं आणि SDP मध्ये हे फ्लावर येण्याची प्रोसेस स्टिम्युलेट करतं किंवा एनहान्स करतं. So it is all about the physiological effects of ऍब्सिसिक ऍसिड. आपण ऍब्सिसिक ऍसिड काल बघितलं, थोडं रिवाइज केलं आणि हा तो कंटेंट आहे. लेट्स सी द नेक्स्ट पार्ट दॅट इज फोटोपिरियॉडिझम. वॉट इज फोटोपिरियॉडिझम आपण ते पाहणार आहोत. बिफोर स्टडींग फोटोपिरियॉडिझम वी शुड नो अबाउट द टू फेजेस ऑफ द प्लांट बॉडी. प्लांट बॉडी शोज द टू ग्रोथ फेजेस. वन इज कॉल्ड एज वेजिटेटिव फेज, अनदर इज कॉल्ड एज रिप्रोडक्टिव फेज. आणि फोटोपिरियॉडिझम इज कन्सर्न विथ द रिप्रोडक्टिव्ह फेज और फ्लावरिंग फेज ऑफ द प्लांट बॉडी. प्लांट ग्रो झाल्यानंतर किंवा सीड जर्मिनेट झाल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला फ्लावर्स येत नाही. सगळ्यात सुरुवातीला काय येतात तर लीव्ज येतात. एक पर्टिक्युलर मॅक्झिमम त्याच्यामध्ये व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होते आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कम्प्लीट झाल्यानंतर मग त्या प्लांटमध्ये काय येतं तर फ्लावरिंग येतात. आणि ते फ्लावरिंगची जी काही स्टेज आहे त्या फ्लावरिंगच्या स्टेजसाठी काही फॅक्टर्स महत्वाचे आहेत आणि त्यापैकी एक फॅक्टर म्हणजे लाईट फॅक्टर. आणि ह्या लाईट फॅक्टरवर हे फ्लावरिंग डिपेंड असतं आणि त्यालाच आपण म्हणतो फोटोपिरियॉडिझम. फोटो किंवा फोटॉन मीन्स लाईट अँड लाईट प्रेड इन्हान्सेस ऑर इनहिबिट्स द फ्लावरिंग इन द प्लांट बॉडी ऑर इट कंट्रोल्स द फ्लावरिंग इन द प्लांट बॉडी. दॅट पर्टिक्युलर इफेक्ट इट इज कॉल्ड ॲज फोटोपिरियॉडिझम. So plant exhibit the transition from vegetative growth to the reproductive growth during which flowers are being produced and these flowers are or kya flowering it is depend on the light period and that is called as photoperiodism. So we are concerned with the photoperiodism. So several environmental factors, several nutritional factors are there which are most important for the flowering purpose. Among these environmental factors
two factors are there, most important. One is light, another is temperature. आणि लाईट कन्सर्न जो फॅक्टर आहे त्याला आपण फोटोपिरियडिझम म्हणतो. टेम्परेचर कन्सर्न फॅक्टर जो आहे इट इज कॉल्ड ॲज व्हर्नलायझेशन. सो लाईट इट इज अन एनवायरमेंटल फॅक्टर विच इज इन्फ्लुएन्सिंग द जर्मिनेशन ऑफ द सीड, इट इज इन्फ्लुएन्सिंग द व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, इट इज इन्फ्लुएन्सिंग द फोटोसिंथेसिस, इट इज इन्फ्लुएन्सिंग द फ्लावरिंग इन द प्लांट्स बॉडी, लाईकवाईज एव्हरीथिंग. फोटोपिरियडिझम वॉज फर्स्ट, जेव्हा ही टर्म फर्स्टली युटिलाइज कुणी केली असेल, इट इज बाय द रिसर्चर गार्नर अँड अलार्ट. या दोन शास्त्रज्ञांनी पहिल्यांदा ही टर्मिनॉलॉजी दिली. दिस टर्मिनॉलॉजी इज गिवन इन द इयर 1920, 1920 मध्ये ही टर्मिनॉलॉजी दिली. आणि ही टर्मिनॉलॉजी देण्याचं कारण काय तर दे वर वर्किंग ऑन अ पर्टिक्युलर प्लांट. एका प्लांटवर ते फ्लावरिंग बिहेवियर स्टडी करत होते. दॅट पर्टिक्युलर प्लांट इट इज सोयाबीन प्लांट. सोयाबीन आणि मेरीलँड मॅमोथ या दोन प्लांटमध्ये फ्लावरिंग स्टडी करत असताना त्यांना जो इफेक्ट जाणवला तो इफेक्ट त्यांनी स्टडी केला आणि त्याला नाव दिलं फोटो पिरियडिझम. तर सोयाबीन प्लांट फ्लावर्स ड्युरिंग लेट समर आणि हे जे काय आहे किंवा टबॅको व्हरायटी ड्युरिंग विंटर. तर ह्याचं जर्मिनेशन पिरियडवरनं आपण जर कन्सिडर केलं तर जर्मिनेशन पिरियड नंतर हे कधीपर्यंत फ्लावरिंग दाखवतं, त्यामुळे आपण प्लांट जे का आहेत एका विशिष्ट पिरियडमध्ये सोईंग करतो. का करतो तर त्याला त्या पिरियडनुसार त्याचं फ्लावरिंग लवकर येतं. आपण ही जी काही प्रोसेस आहे त्याला फोटो पिरियडिझम असं नाव दिलं कुणी तर गार्नर आणि अलार्ट. दे हॅव स्टडीड द इफेक्ट्स ऑफ डिफरंट सीझन अँड दे हॅव स्टडीड द डिफरंट फॅक्टर्स इन दॅट. त्यांनी फॅक्टर्स जे काही स्टडी केले त्याच्यामध्ये टेम्परेचर स्टडी केलं, न्यूट्रिशन स्टडी केलं, सॉइल मॉइश्चर स्टडी केलं, लाईकवाईज वेगवेगळे फॅक्टर्स स्टडी केले इन रिस्पेक्ट टू द फ्लावरिंग. आणि त्यांना असं जाणवलं की दिस पर्टिक्युलर फ्लावरिंग इट इज ऑल्सो रेग्युलेटेड बाय द लाईट. लाईट रेग्युलेट करतं. आणि हे लाईट जे का आहे एक्सपेरिमेंटली दे फाउंड दॅट एक्सपोजर टू द स्पेसिफिक ड्युरेशन ऑफ लाईट इंड्युसेस द फ्लावरिंग ऑर इनहिबिट्स द फ्लावरिंग अँड दॅट पर्टिक्युलर स्पेसिफिक ड्युरेशन इट इज गिवन द नेम फोटो पिरियड. त्याला नाव त्यांनी काय दिलं फोटो पिरियड. आणि त्या फोटो पिरियडवरनं परत टर्मिनॉलॉजी आली फोटो पिरियडिझम. सो फोटो पिरियडिझम इज बेस्ड ऑन द फोटो पिरियॉडिक रिस्पॉन्स ऑफ द प्लांट बॉडी. आणि त्याच्यावरनं प्लांटचे तीन प्रकार पडतात. कोणते कोणते प्रकार पडतात फोटो पिरियडवरनं त्याचे? फर्स्ट वन LDP, सेकंड वन SDP अँड थर्ड वन इट इज DLP. लॉंग डे प्लांट्स, शॉर्ट डे प्लांट्स, डे न्यूट्रल प्लांट्स. आता हे लॉंग डे प्लांट्स, शॉर्ट डे प्लांट्स किंवा डे न्यूट्रल प्लांट्स काय असतात? ॲक्च्युली फोटो पिरियडिझम ही कन्सेप्ट जरी लाईट ग्रेडवरनं दिली गेली असली तरी ह्याच्यामध्ये हॉर्मोनल इफेक्ट आहे हे स्टडी करणारा जो रिसर्चर आहे इट इज बीन स्टडीड बाय द नॉर्थ इन द इयर 1934 आय थिंक. सो तर 1934 नॉफनी हे स्टडी केलं आणि नॉफच्या रिसर्चनुसार किंवा संशोधनानुसार लाईट पिरियड इट इंड्युसेस द प्रोडक्शन ऑफ हॉर्मोन अँड दॅट पर्टिक्युलर हॉर्मोन तिथे नाव त्याला देण्यात आलं फ्लोरिजेन. आणि हे फ्लोरिजेन हॉर्मोन जे का आहे तर लिव्सवर जो काही प्रकाश पडतो एका पर्टिक्युलर फोटो पिरियडमुळे तिथे फ्लोरिजिन तयार व्हायला इंडक्शन होतं. आणि फ्लोरिजिन तयार झाल्यानंतर इट इज बिंग सप्लाईड टू द ऍक्झिलरी बड. मोस्टली ऍक्झिलरी बड्स जे काय आहेत ऍक्झिलरी बड्स आर प्रेझेंट ओव्हर हिअर. इथे जर लिप असेल तर इथे ऍक्झिलरी बड असते. तर हे लिपमध्ये पर्टिक्युलर लाईट पिरियडमुळे काय होतं तर फ्लोरिजिन हॉर्मोन तयार होतो. हॉर्मोन इज बिंग प्रोड्युस्ड. दिस हार्मोन इज ट्रान्सपोर्टेड टू द ऍक्झिलरी बड. आणि ऍक्झिलरी बड विच इज व्हेजिटेटिव्ह इन फॉर्म दिस व्हेजिटेटिव्ह बड कन्वर्ट्स इट टू फ्लोरल बड. ते कशात कन्वर्ट होते? फ्लोरल बर्ड मध्ये कन्वर्ट होते अकॉर्डिंग टू द नॉफ. सेम ऍक्टिव्हिटी विच इज कॅरीड आउट ऍट द टर्मिनल बर्ड. टर्मिनल बर्ड सुद्धा काही प्लांट्स मध्ये फ्लावर मध्ये कन्वर्ट होते किंवा फ्लोरल बर्ड मध्ये कन्वर्ट होते. हे सुद्धा फ्लोरिजिन मुळे होतं किंवा स्पेसिफिक हॉर्मोन मुळे होतं असं म्हणणं कुणाचं आहे? नॉफ्स आहे. सो
Photoperiodic stimulus, it is being studied by the NOF. Photoperiodic stimulus, it is the chemical stimulus transported through the phloem, and it is called fluorigene, which is hormonal in nature and which is being transported to the axillary bud or terminal bud for the induction of flower kiwa conversion of bud in, vegetative bud into floral bud. Asha paddhatine tar apan ata ek ek baghuya SDP, LDP and DNP. So let's see, suruvatila apan SDP baghuya, नंतर पाहूया एलडीपी, त्यानंतर पाहूया डीएनपी. अकॉर्डिंग टू द फोटोपीरियड फॉर द फ्लावरिंग इट इज ऑफ थ्री टाइप्स, एसडीपी, एलडीपी आणि डीएनपी. प्लांट्स असे तीन प्रकार पडतात. आपण एसडीपी, एलडीपी, डीएनपी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सीझनवरून स्टडी करूयात. उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो, लाईट पिरियड मोठा असतो, रात्र लहान असते, डार्क पिरियड जास्त कमी असतो. हिवाळ्यामध्ये बघितलं तर अंधार लवकर पडायला लागतो, हिवाळ्यामध्ये दिवस छोटा असतो, रात्र मोठी असते, लाईट पिरियड कमी असतो, डार्क पिरियड जास्त असतो. अशा पद्धतीने वातावरण असतं. तर ह्याच्यावरूनच आपण हे प्लांटमध्ये इफेक्ट स्टडी करू शकतो. जिथे लाईट पिरियड कमी आणि डार्क पिरियड जास्त असतो अशा प्लांट्सला आपण शॉर्ट डे प्लांट्स म्हणतो. जिथे लाईट पिरियड जास्त डार्क पिरियड कमी असतो त्याला म्हणतो आपण लॉंग डे प्लांट्स, किंवा तिथे फ्लावरिंग त्याच्यामुळे होत असेल तर त्याला लॉंग डे प्लांट्स म्हणतो. आपण जेवढे काही समर क्रॉप स्टडी करतो, ज्या विद्यार्थ्यांचं क्रॉप सायन्स असेल ते समर क्रॉप स्टडी केलं तर भरपूर प्लांट्स जे आहेत ते समरमध्ये फ्लावरिंग येतात, त्याला समरमध्ये समरच्या सुरुवातीला लावलं जातं, समरमध्ये फ्लावरिंग येतं आणि इल्डसुद्धा समरमध्ये बघायला मिळतं. असे प्लांट जे काय आहेत किंवा जस्ट रेनी सीझनच्या अगोदर त्याला इल्ड येतं, तर असे प्लांट जे काय आहेत तिचा कन्सिडर असं एल डी पी. डी एन पी प्लांट्स म्हणजे कोणते? तर डी एन पी प्लांट्स आर दोज प्लांट्स विच डज नॉट डिपेंड ऑन द फोटो पिरियड, दे आर शोईंग द फ्लावरिंग थ्रू आउट द इयर. त्यांना पूर्ण वर्षभर कधीही फ्लावरिंग नसतं. अशी जी काही प्लांट्स आहेत दीज आर कॉल्ड ॲज डी एन पी. इट डज नॉट डिपेंड इट्स फ्लावरिंग ऑन फोटो पिरियड, ते फ्लावरिंग फोटो पिरियडवर डिपेंड नसतं. सो दीज प्लांट्स युजली फ्लावर ड्युरिंग द विंटर अँड लेट समर. हे जे काही आहेत हे कधी फ्लावरिंग दाखवतात? फ्लावरिंग ड्युरिंग समर. फ्लावरिंग इज मोस्टली ड्युरिंग द समर. ड्यूरिंग विंटर और लेट समर, समरच्या शेवटी शेवटी किंवा विंटर मध्ये याला फ्लावरिंग बघायला मिळते. तर अशा पद्धतीने फ्लावरिंग बघायला मिळते. क्रिटिकल फोटो पिरियड फॉर दिस प्लांट्स विच आर फॉर द इंडक्शन ऑफ फ्लावरिंग इट इज व्हेरी लेस अँड लेंथ ऑफ फोटो पिरियड अबो और बिलो इट इज व्हेरी लेस. दीज आर कॉल्ड ॲज शॉर्ट डे प्लांट्स. तर अशा प्लांटला शॉर्ट डे प्लांट्स म्हणतो आपण. ॲज वेल ॲज इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज एल एम पी, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज लॉंग नाईट प्लांट्स. तर अजून दुसरं नाव जे काय आहे लॉंग नाईट प्लांट्स, म्हणजे डार्क पिरियड जास्त लागतो आणि लाईट पिरियड कमी लागतो. सो इट रिक्वायर्स लार्ज और लॉंग लास्टिंग अनइंटरप्टेड डार्क पिरियड. त्याला डार्क पिरियड अनइंटरप्टेड लागतो म्हणून त्याला एल एन पी किंवा लॉंग नाईट प्लांट्स असं सुद्धा म्हणतात. एस डी पी विल नॉट फ्लावर इफ सिंगल फ्लॅश ऑफ लाईट विल बी अकर इन द कंटिन्युअस डार्क पिरियड. जर कंटिन्युअस डार्क पिरियडमध्ये सिंगल फ्लॅश ऑफ लाईट जरी आला तर त्याच्यामध्ये फ्लावरिंग मोस्टली येत नाही. मोस्टली एक्झाम्पल त्याचे जे काही शॉर्ट डे प्लांट्सचे आहेत दीज आर डहलिया, ॲस्टर, टबॅको, क्रायसॅन्थेमम. So it is Dahlia, Aster, Tobacco, Chrysanthemum, these are the examples of long night plants or short day plants. याच्या पुढे एल डी पी किंवा डी एन पी
किंवा याचा कंपॅरेटिव जी केस स्टडी आहे आपण पुढच्या लेक्चर मध्ये स्टडी करूयात. हॅव अ नाइस टाइम. थँक्यू.